हाय फ्रेंड्स, मी सोनाली। आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। व्हिडिओला जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील। तर या ठिकाणी येथे मी गॅसवरती कढई ठेवून दिलेली आहे आणि या कढईमध्येच मी एक पळी इतकं तेल ओतून घेते। तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे। हे पहा, या पद्धतीने उभा कट करून घ्यायचा आहे आणि तो या तेलामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि या कांद्याला आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे। कांदा व्यवस्थित परतल्यानंतर यामध्येच मी 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या व्यवस्थित अशा कट केलेल्या आहेत आणि ते यामध्ये टाकलेले आहेत। याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे। यानंतरच यामध्ये मी 2 शिमला मिरची घेतलेले आहेत, तेही उभ्या कट केलेले आहेत आणि तेही मी यामध्ये ॲड करून घेते आणि पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे या तेलामध्ये। यानंतर आता यामध्ये आपण मसाले ॲड करून घेणार आहोत। सुरुवातीला आपण 1 चमचा इतकं शेजवान सॉस टाकून घेतलेलं आहे। त्यासोबतच 1 ते 1.5 चमचा इतकं डार्क सोया सॉस टाकून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा इतकं लाल मिरची पावडर। तर या ठिकाणी लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायची आहे। तुम्हाला जर जास्त स्पायसी तिखट खावंसं वाटत असेल तर या ठिकाणी लाल मिरची पावडरचं प्रमाण आहे ते तुम्ही वाढवू शकता। लाल मिरची पावडर ॲड केल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा इतका मंचुरियन फ्राईड राईसचा जो मसाला असतो तो 1 चमचा यामध्ये मी टाकून घेतलेला आहे आणि यानंतर यामध्ये मी 2 चमचे इतकं टमॅटो सॉस टाकून घेते आणि हे सर्व मसाले आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे। सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे। तर मीठ आहे ते थोडंसंच टाकायचं आहे आपल्याला, कारण आपण जे काही मसाले आणि सॉसेस टाकलेले आहेत त्यामध्ये ऑलरेडी थोडंसं मीठ असतंच, त्यामुळे मीठ आहे ते थोडंसंच टाकून घ्यायचं आहे। यानंतरच यामध्ये मी 1 चमचा इतकं विनेगर टाकून घेतलेलं आहे। याला पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यासोबतच दुसऱ्या बाजूला येथे पहा, या ठिकाणी रात्रीचा हा शिल्लक राहिलेला भात आहे तो मी व्यवस्थित असा मोकळा करून घेतलेला आहे। तर हा शिल्लक राहिलेला भात आहे तो मी या कढईमध्ये ॲड करून घेते। तर याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। यानंतरच यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि पुन्हा एकदा आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे। हा जो मसाला किंवा सॉसेस आहे ते या भाताला लागले पाहिजेत, या पद्धतीने आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यासोबतच मिक्स करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मोठी ठेवायची आहे। यानंतरच यामध्ये मी थोडीशी कांद्याची पात टाकून घेतलेली आहे। कांद्याची पात आहे ती या पद्धतीने बारीक कट केलेली आहे आणि याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते। यानंतर या ठिकाणी मी एक डिश घेतलेली आहे आणि यामध्येच आपण जो मस्त असा चमचमीत आणि झणझणीत बनवलेलं जे राईस आहे ते मी या प्लेटमध्ये काढून घेते। व्यवस्थित असं याचं मी प्लेटिंग आहे ते करून घेणार आहे। तर हे पहा, यावरतीच थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि त्यासोबतच थोडीशी कांद्याची पात मी यावरती टाकून घेतलेली आहे। तुमच्याकडे जर भात शिल्लक राहिलेला असेल तर या पद्धतीने तुम्ही बनवून पहा, एकदम त्याची जी टेस्ट आहे ती मस्तच लागेल। तर आपली आजची रेसिपी आहे ती तयार झालेली आहे। गरमागरम तुम्ही याचा आस्वाद आहे तो घ्यायचा आहे। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा। त्यासोबतच व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका। व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद।